आगे दर्द है। सी वल्ले तंबाकू काली माई, हम लोग कर्नाटका से गोवा में आई। कंटोरी येलावर्दी नाला सुपारी कुटुंबला तारी कुमकुम सारी इला नारंगी सुगुंदला कुल्ला कुंतारी समया पुरा सीताराम अनावर वंदे दूर कुरुंबाली तंतुरा चंदा सुल्तानी अम्मागे अंता तंडा पानी दर्द है गोवा राज करेगा लामानी। तू त्या सुड्याचा पासून रेस्पेत खाला उडयता रेस्पेत ना इतल्यानु का राती को मरे आज राती कोडे खंय मरा रे सांगले रे भाभी म्हाका कोणाकूच कांयच सांगपाची गरज ना। चल्या बाबा विचार बाबा बाबा कितें जालां बाबा सेल्या खंय गेला तें तुका खबर आसा गुड पयली सुतोर जेजूची व्हेरी गुड आय एम इम्प्रेस देवा ना गेली देवा म्हणजे फिलिंग द ब्लॅक ते गेले तियात्राचे नाव तू तुझी डॅश डॅश बाबा तू जिद्द आम्ही त्या मदत करू अरे येते सांगतो मरे आपण मी 2 बॅग गेले तर हाडले तू 2 बॅग गेले तर मधुर होत्या कॉलरतले खाली बोलतो चिटाय मारलो म्हणून ए जली बची काय मारता नका यांना बची टाकून आपले कॉलर सला का एवढे तू याचे पोई सांगू अरे आय होता खाल्ला वाला मागती सोबत काय ना होता बोललो आणि नेलो अरे दुसऱ्याची वाट लावू बरोबर तूच ते बरे वाटले सांग दुसऱ्याची वाट लाय नका पण दुसऱ्याक बरी वाट दाखोवपाची तो स्विच कर तुम्हाला कितें दिसता पुराव तक समजता कितके चढ कितें करतो आय कितें करतो सेल्याच्या घरातलो भायर घालतो कोणच पडल्यार काही करतो आले गुड्या दोन तीन ताने पडले काँग्रेस येतले माय पडले तू माणसाला लागले तेल्या वस्तू अशा पुन्हा तू माणसाला लागले इकून ते बाबा तुझ्या आले धोरण आलं मरे 20 वॉट माझा आंध्रा आता मरे त्यावर मुझी पाण्याची तुकरा मरे आता तेरेसना न्याय मानतेस तुमची दॉड उघडे तेरेसना न्याय माना पुढे मुजकुरी देव सगळे श्रीस फुटले तिसवाय माता आणि संवसारात 4 दीस एक्स्ट्रा स्नो आहे लागले तुझी सून आप पुतली आणि घेतली कोक्षा वाटून घेतले माझी सून सावरूई
ताका जमनी निक्षेप मोठा या मानून घेता जाल्यार काम केल्यार म्हाका रेस्पेद आसता. माशेन तोंड उगडल्यार सोता